2 लाखाची सोन्याची पोत हरवल्यानंतर म्हशीवर संशय. पुढे जे झाले ते चित्रपटाच्या कथेलाही लाजवेल. चॅनलवर नवीन असाल तर व्हीएम मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. वाशिमच्या सारसी गावातील एका शेतकऱ्याच्या म्हशीने चक्क 2.5 तोळे सोन्याची पोत गिळली. या पोतची किंमत साधारण 2 लाख रुपये इतकी आहे. काही कळण्याच्या आतच म्हशीने ही पोत फस्त केली. त्यानंतर ही पोत काढायची कशी असा प्रश्न उपस्थित झाला. ही घटना नेमकी कशी घडली, पोत कशी काढली याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. वाशिम जिल्ह्यातील सारसी येथील शेतकरी रामहरी भोयर हे शेती व्यवसाय करतात. शेती म्हटलं की गुरेढोरे आलीच, त्यामुळे त्यांच्याकडे बैल, गाय, म्हैस अशी गुरेढोरे आहेत. खरीप हंगाम असल्याने ते सध्या शेतात सोयाबीन, तूर, उडीद ही पिके घेत आहेत. सोयाबीनला लागलेल्या शेंगा ते घरी घेऊन आले होते. त्यांच्या घरातील महिलांनी भाजी करण्यासाठी सोयाबीन शेंगा सोलून त्याची टरफले ताटात काढली. दरम्यान रात्री झोपताना गळ्यातील 2 तोळे वजन असलेली सोन्याची पोत अनवधानाने त्या ताटात राहिली. मात्र शेंगांची टरफले सकाळी अलप गुराचे खाद्य म्हणून म्हशीसमोर खाण्यासाठी ठेवली. या शेंगांच्या टरफलासोबत सोन्याची पोत देखील म्हशीच्या खाण्यात गेली. गळ्यातील 2 तोळ्याची सोन्याची पोत न दिसल्याने गीताबाई भोयर ह्या चक्रावून गेल्या. पोत तुटून पडली की चोरीला गेली हे त्यांना कळेनासे झाले. त्यामुळे त्यांनी आपले पती रामहरी भोयर यांना गळ्यातील 2 तोळ्याची सोन्याची पोत दिसत नसल्याचे सांगितले. पोत म्हशीच्या खाण्यात तर गेली नाही ना, अशी शंका त्यांना आली. पत्नी गीताबाई भोयर 2 तोळ्याची सोन्याची पोत कुठे पडली या चिंतेत होत्या. त्यानंतर आपण ताटात सोन्याची पोत ठेवली होती, म्हशीने चाऱ्यासोबत खाल्ली तर नाही ना, अशी शंका त्यांना येऊ लागली. यानंतर त्यांनी आपल्या म्हशीला जनावरांच्या रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी मेटल डिटेक्शनवरून म्हशीच्या पोटात सोन्याची पोत असल्याची खात्री केली. एक दिवस वाट बघितली आणि दुसऱ्या दिवशी भोयर यांनी म्हशीची सोनोग्राफी केली. त्यानंतर म्हशीची शस्त्रक्रिया करून म्हशीच्या पोटातील 2 तोळ्याची सोन्याची पोत काढण्यात आली. यानंतर भोयर परिवाराचा जीवात जीव आला. या सोन्याच्या पोतीची किंमत अंदाजे 2.5 लाख रुपये असल्याचे शेतकरी भोयर सांगतात. तर ऑपरेशन नंतर सध्या म्हशीची तब्येत व्यवस्थित असून ती चारा खात आहे. जनावरांना चारा टाकताना काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी केलं. चित्रपटाला लाजवेल अशा वास्तविक घटनेनंतर जिल्ह्यात या घटनेची जोरदार चर्चा रंगू लागली आहे.